आजच्या लेक्चरमध्ये आपण TYBSc सेमिस्टर 6साठी युनिट नंबर 3 आहे बेसिक्स ऑफ क्वांटम केमिस्ट्री तो बघणार आहोत. ओके, सो बघा, बेसिक ऑफ क्वांटम केमिस्ट्रीमध्ये आपल्याला क्लासिकल मेकॅनिझम बघायचं आहे, त्यानंतर क्वांटम मेकॅनिझम काय ते बघायचं आहे, लिमिटेशन ऑफ क्लासिकल मेकॅनिझम काय ते बघायचं आहे, त्यानंतर ऑपरेटर नावाचा एक पार्ट आहे मॅथमॅटिकल पार्ट, तो चॅप्टरच्या शेवटी आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे, तर आता इथं आपण सुरुवात करूया क्लासिकल मेकॅनिझमपासून की क्लासिकल मेकॅनिझम नक्की काय असतो. ओके, सो बघा, क्लासिकल मेकॅनिझम काय आहे, एक एक पॉईंट आरामात समजून घेऊया. बघा, मेकॅनिझम इज अ स्टडी ऑफ अ मूव्हिंग ऑब्जेक्ट. मूव्हिंग ऑब्जेक्ट पजेस पोझिशन, velocity, momentum and kinetic energy. Position, velocity, momentum and kinetic energy are known as a dynamic variable. ओके, तर यांनी काय सांगितलं बघा, पोझिशन जी आहे ती पोझिशन, त्यानंतर सांगितलेलं आहे मोमेंटम, त्यानंतर सांगितलेलं आहे कायनेटिक एनर्जी. ओके, आणि वेलोसिटी. तर हे चार ज्या गोष्टी आहेत ना ते नेहमी बदलत राहतात. ओके, सो वी कॉल देम ॲज अ डायनॅमिक व्हेरिएबल. ओके, सो वी कॉल देम ॲज अ डायनॅमिक व्हेरिएबल बिकॉज दे आर चेंजिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके, सो दे आर कॉल्ड डायनॅमिक व्हेरिएबल बिकॉज दे चेंज विथ अ टाइम. फॉर द स्टडी ऑफ मूव्हिंग ऑब्जेक्ट न्यूटन्स लॉ ऑफ मोशन आर यूज. ओके, सो यांचं जे पण स्टडी आहे ते आपण न्यूटन्स लॉ ऑफ मोशनमध्ये करतो. येस, त्यानंतर पुढे काय सांगितलं बघा, आर यूज धिस मेकॅनिझम आर ऑल्सो नोन ॲज अ न्यूटोनियन मेकॅनिझम. त्याला आपण न्यूटोनियन मेकॅनिझम पण बोलू शकतो. न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन वॉज यूज टू ऑब्टेन द रिलेशनशिप बिटवीन द डायनॅमिक व्हेरिएबल ऑफ द सिस्टीम अँड हेन्स टू कॅल्क्युलेट देअर मॅग्निट्यूड. ओके, म्हणजे इथं काय सांगितलं बघा, आपण न्यूटन सेकंड लॉ जो आहे तो त्या आपण यूज करतो. ओके, कशासाठी, मोशन आर यूज टू ऑब्टेन द रिलेशनशिप बिटवीन डायनॅमिक व्हेरिएबल्स ऑफ द सिस्टीम अँड हेन्स कॅल्क्युलेट देअर मॅग्निट्यूड. आपण त्यांचा मॅग्निट्यूड कॅल्क्युलेट करू शकतो. पुढे काय सांगितलं बघा, न्यूटन्स लॉ ऑफ मोशन कुड बी अप्लाइड टू एव्हरीडे ऑब्जेक्ट. ओके, इथे काय सांगितलं बघा, मायक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट ॲट अ लार्ज डिस्टन्स लाईक द स्टार्स, द सन अँड द प्लॅनेट. ओके, बघा इथे एक शब्द आहे मायक्रोस्कोपिक. ओके, मायक्रोस्कोपिक म्हणजे आपण त्याला बोलू शकतो की जे पण मोठे पार्टिकल्स आहेत, म्हणजे ते एक्झाम्पल घेतले आपण, सन घेतला आहे, स्टार घेतले आहेत. ओके, प्लॅनेट, these आर द मायक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट. ओके, सो वी कॅन यूज, यू कॅन स्टडी दिस मायक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट बाय युझिंग दिस न्यूटनियन मेकॅनिझम. ओके, येस, मग पुढे काय सांगितलं बघा, ॲज द टर्न ऑफ द लास्ट सेंचुरी कंपोनंट्स ऑफ द ॲटम वेअर डिस्कवर. ओके, येस, मग इथे यांनी सांगितलं बघा, ॲटम जे आहे त्या ॲटमचं कंपोनंट्स आपण डिस्कवर केले. म्हणजे कुठले कुठले कंपोनंट, तर त्यामध्ये ॲटममध्ये आहे प्रोटॉन आहे, न्यूट्रॉन आहे, इलेक्ट्रॉन आहेत. ओके, तर या सर्व गोष्टींचा आपण शोध लावला. ओके, आणि ह्या शोध लावल्यानंतर यांचं स्टडी करणं पण गरजेचं होतं. ओके, दॅट्स वाय वी नीड अ डिफरंट काइंड ऑफ मेकॅनिझम. बाय युझिंग दिस classical mechanism we cannot study these subatomic particles. Okay, that's why we need a new one mechanism, and the mechanism which is called as a quantum mechanism. Okay, मग इथं पुढे सर्वांनी दिले बघा. येस, इथं होतं आपण, this introduce a new word of subatomic particle. Then Newtonian mechanism was applied to this subatomic particle. It would not be explain their behavior. This means that a new mechanics was needed for the subatomic world. ओके, याचा अर्थ काय, सबॲटॉमिक वर्डसाठी आपल्याला नवीन मेकॅनिझमची काय पडली आहे, इथं गरज पडलेली आहे. ओके, येस, पुढे काय सांगितलं बघा, दिस मेकॅनिझम that got formulated to explain the behavior of the subatomic particle was termed as a quantum mechanism. ओके, मग याला काय नाव दिलं आपण, क्वांटम मेकॅनिझम नाव दिलं. ओके, पुढे काय सांगितलं बघा, क्वांटम मेकॅनिझम इज अ कंपोजिट टर्म. The word quantum was first used in the packets of energy by a Max Planck in this hypothesis about the energy possessed by the radiation. ओके, मग बघा, क्वांटम मेकॅनिझम याला आपण काय बोलणार बघा, द वर्ड क्वांटम हा जो पहिल्यांदा आला तो कुठून आला आहे, तर मॅक्स प्लँक्स यांनी तो वापरला. आणि कशाच्या, विथ रिस्पेक्ट टू कशाच्या वापरला, इट इज कॉल्ड ॲज अ पॅकेट्स ऑफ एनर्जी. त्याला आपण पॅकेट्स ऑफ एनर्जी बोलू शकतो. ओके, yes, possessed by the radiation. The hypothesis was proposed to explain the problem of a black body radiation. ओके, त्या हायपोथेसिसच्या मदतीने आपण ब्लॅक बॉडी रेडिएशनची जी पण संकल्पना आहे ती समजून घेऊ शकतो. फ्रॉम धिस पॉईंट द क्वांटम मेकॅनिझम गॉट डेव्हलप्ड ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. ओके, आणि तिथून ह्या क्वांटम मेकॅनिझमचा काय झालेला आहे, विकास झालेला आहे. ओके, सो या पहिल्या जो आपला पॅराग्राफ होता
त्या पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी इंट्रोडक्शन आपल्याला दिलेली आहे. ओके, इथं काय सांगितलं बघा, इट इज अ मिसकन्सेप्शनल दॅट द क्वांटम मेकॅनिझम कॅन बी अप्लाइड ओनली टू द सब ॲटॉमिक पार्टिकल. इट कॅन वर्क बोथ ॲज अ मायक्रो अँड अ मॅक्रो लेवल. However, it is easier to apply the quantum mechanism at the micro and the Newtonian mechanism at the micro level. ओके, इथे आणि सिम्पली काय सांगितलं बघा, जर मायक्रोस्कोपिक ऑब्जेक्ट असतील तर आपण न्यूटोनियन मेकॅनिझम वापरू शकतो, न्यूटोनियन मेकॅनिझम वापरू शकतो. यस, आणि जर त्या ठिकाणी आपल्याला मायक्रोस्कोपिक जर ऑब्जेक्ट असतील तर आपण त्या ठिकाणी आपला क्वांटम मेकॅनिझम वापरू शकतो. यस, त्या ठिकाणी आपण काय वापरू शकतो, क्वांटम मेकॅनिझम तिथं आपण वापरू शकतो सिम्पली. ओके, सो आता आपण पुढचा पॉईंट बघूया, व्हॉट्स आर द लिमिटेशन ऑफ दिस क्वांटम मेकॅनिझम, क्लासिकल मेकॅनिझम. या क्लासिकल मेकॅनिझमच्या लिमिटेशन काय होत्या. ओके, अँड व्हाय वी नीड अ न्यू मेकॅनिझम कॉल्ड क्वांटम मेकॅनिझम. ओके, सो या पॉईंटमध्ये आपण चर्चा करूया की आपल्याला का गरज पडली क्वांटम मेकॅनिझमची. ओके, सो तर इथं पॉईंट दिला आहे बघा, लिमिटेशन ऑफ द क्लासिकल मेकॅनिझम. क्लासिकल मेकॅनिझमच्या लिमिटेशन काय होत्या, तर फर्स्ट वन, ॲट द टर्न of the last century, based on the existing theory, explanation would not be provided for the three different phenomena. ओके, यस, म्हणजे 3 डिफरंट फेनॉमिना होते, त्यांचं एक्सप्लेनेशन नाही दिले गेले. तर कुठले कुठले फेनॉमिना होते ते, तर पहिला होता द ब्लॅक बॉडी रेडिएशन होता, दुसरा होता फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट आणि तिसरा होता कॉम्प्टन इफेक्ट. ओके, तर ह्या 3 गोष्टींना क्लासिकल मेकॅनिझम एक्सप्लेन करू शकला नाही. ओके, इथं काय सांगितलं बघा, न्यूटोनियन मेकॅनिझम कुड नॉट बी अप्लाइड टू एक्सप्लेन द बिहेवियर ऑफ द सब ॲटॉमिक पार्टिकल. ओके, यस, पहिलं पॉईंट त्यांनी काय सांगितलं की हे जे 3 फिनॉमिनॉन होते, ब्लॅक बॉडी रेडिएशन, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट आणि कॉम्प्टन इफेक्ट, तर हे आपण एक्सप्लेन करू शकत नाही या क्लासिकल मेकॅनिझमच्या मदतीने. यस, आणि सेकंड पॉईंट त्यांनी सांगितलं आहे, न्यूटोनियन मेकॅनिझम कुड नॉट बी अप्लाइड टू एक्सप्लेन द बिहेवियर ऑफ द सब ॲटॉमिक पार्टिकल. ओके, यालाच आपण क्लासिकल मेकॅनिझमलाच आपण न्यूटोनियन मेकॅनिझम पण बोलतो. अँड दिस न्यूटोनियन मेकॅनिझम कॅन नॉट बी अप्लाइड फॉर द सब ॲटॉमिक पार्टिकल्स. यस, त्यासाठी पण आपल्याला ही पण एक मोठी लिमिटेशन आहे या क्लासिकल मेकॅनिझमची. ओके, यस, आता बघा इथं पुढे एक एक्सप्लेन केलेलं आहे की ब्लॅक बॉडी रेडिएशन काय आहे, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट काय आणि क्वांटम इफेक्ट काय. ओके, तर आता एक गोष्ट आपण समजून घेऊया. यस, मग त्याने काय सांगितलं बघा, ब्लॅक बॉडी रेडिएशन. ब्लॅक बॉडी रेडिएशन नक्की काय असते, तर बघा, अ ब्लॅक बॉडी इज अ डिफाईन्ड ॲज द बॉडी दॅट कॅन ॲब्झॉर्ब अ टोटल 100% ऑफ एनर्जी इन्सिडंट ऑन इट. ओके, मग ब्लॅक बॉडी रेडिएशन म्हणजे काय, तर ही एक प्रकारची बॉडी आहे आणि जी काय करते की 100% त्याच्यावर जी पण एनर्जी पडेल ते काय करेल, ती ॲब्झॉर्ब करेल. ओके, सो we can call them as a black body radiation. Okay, it also act as a 100% emitter of the radiation, hence the emission for the radiation it is and the ideal body. Okay, आणि दुसरा पॉईंट दिला आहे की it can be emitted 100% of the radiation. ओके, म्हणजे 100% रेडिएशन जी आहे ती काय करते, ती एमिट करते म्हणजे सोडून देतो. ओके, फॉर द इमिशन ऑफ अ रेडिएशन इट इज अँड आयडियल बॉडी. ओके, इमिशन ऑफ अ रेडिएशनसाठी ती काय आहे, आयडियल बॉडी. काय आहे ती, आयडियल बॉडी. थर्ड पॉईंट दिलं आहे बघा इथं, द रेडिएशन एमिटेड बाय अ ब्लॅक बॉडी इज डिपेंडेंट ओनली ऑन इट्स टेम्परेचर अँड इट्स इंडिपेंडेंट ऑफ द नेचर ऑफ द ब्लॅक बॉडी. ओके, पुढे काय सांगितलं, द रेडिएशन इमिटेड बाय अ ब्लॅक बॉडी इज डिपेंडेंट ओनली ऑन इट्स टेम्परेचर. ते त्याच्या टेम्परेचरवर डिपेंड असणार आहे फक्त. अँड इट्स इंडिपेंडेंट ऑफ द नेचर ऑफ द ब्लॅक बॉडी. ब्लॅक बॉडीच्या नेचरच्या ती काय असणार, इंडिपेंडंट असणार आहे. येस, पुढचा पॉईंट काय सांगितलं, ॲट अ गिवन टेम्परेचर द रेडिएशन एमिटेड बाय अ ब्लॅक बॉडी कवर्स अ रेंज ऑफ अ वेवलेंथ, दिस इज नोन ॲज द ब्लॅक बॉडी स्पेक्ट्रम. याला आपण काय बोलणार, ब्लॅक बॉडी स्पेक्ट्रम बोलणार. ओके, आता पुढच्या डायग्राममध्ये आपल्याला लक्षात येईल बघा हे ब्लॅक बॉडी स्पेक्ट्रम काय असतो. ओके, सो इथे त्यांनी दिलं आहे बघा, या फिगरमध्ये दिले, इथं इंटेन्सिटी दिली आणि इथं वेवलेंथ दिलेली. Okay, so we can see that as seen from the figure number 1, the intensity increases with the increase in the wavelength, become maximum at a particular wavelength and then decreases. Okay, yes, ही बघा एक वाढत जाणार आणि एका पर्टिक्युलर वेवलेंथला, ही आपली वेवलेंथ आहे एक्स ॲक्सिसला, एका पर्टिक्युलर वेवलेंथला ती काय असणार आहे, जास्त असणार आहे. ओके, येस, अँड देन इट इज गोइंग टू बी डिक्रीजेस. ओके, जशी आपण वेवलेंथ वाढत जाणार तशी ते काय होत जाणार, डिक्रीज होत जाणार आहे. येस, पुढे काय सांगितलं बघा, ॲज द टेम्परेचर इज इन्क्रीजेस द वेवलेंथ ऑफ द मॅक्झिमम इंटेन्सिटी शिफ्ट टू द लोअर वेवलेंथ. ओके, जसं आपण टेम्परेचर वाढत जाणार, काय सांगितलं तर ॲज द टेम्परेचर इन्क्रीजेस द वेवलेंथ ऑफ अ मॅक्झिमम इंटेन्सिटी शिफ्ट टू द लोअर वेवलेंथ. ओके, मॅक्झिमम इंटेन्सिटी जी आहे ती लोअर वेवलेंथला काय होईल, ती शिफ्ट होईल. ओके, सो हे होतं आपल्याला ब्लॅक बॉडी रेडिएशन. आता इथं काय लिहिलेले प्रॉब्लेम ते बघून घेऊया, पहिले याला क्लीन करून घेऊया. इथं काय लिहिलेलं आहे आपण ते,
ओके, तर हे होतं आपलं ब्लॅक बॉडी रेडिएशन. आता पुढे काय त्याच्यावाले काही प्रॉब्लेम्स दिलेले आहेत, ते प्रॉब्लेम समजून घेऊया. ओके, तो इथं काय प्रॉब्लेम दिला आहे बघा. जास्त इथं प्रॉब्लेम काय दिलेला आहे आपल्याला बघा. प्रॉब्लेम विथ द एक्झिस्टिंग थेरी. एक्झिस्टिंग थेरी काय सांगत होती, क्लासिकल फिजिक्स कुड नॉट प्रोव्हाइड अन इक्वेशन ऑफ द ब्लॅक बॉडी रेडिएशन कर्व दॅट इज द इक्वेशन बिटवीन द वेवलेंथ अँड द इंटेन्सिटी ऑफ द रेडिएशन. ओके, येस, म्हणजे आता काय क्लासिकल फिजिक्स जे आहे त्याने एक्सप्लेन करू शकत नाही की ब्लॅक बॉडी रेडिएशन काय आहे त्यासाठी. ओके, मग प्लँक्सने याचं आपल्याला सोल्युशन दिलं. प्लँक्स काय बोलला, एक्झिस्टिंग थेरी पोस्टुलेट दॅट एनर्जी कॅन बी ॲब्झॉर्ब ऑर इमिटेड इन अ कंटिन्युअस मॅनर. Okay, Planck introduced the concept of a quantum of the energy. Yes, he proposed that the energy can be absorbed or emitted in the discontinuous manner. Okay, मैंने क्या किया, he proposed that Planck proposed that the energy can be absorbed or emitted in a discontinuous manner. Okay, and which is in the form of the quanta. Yes, पुढे त्यांनी दिलं बघा, that is only in a small packets of energy. He termed these packets of energy as the quanta of the energy. ओके, मग त्याने त्या पॅकेट्सला काय नाव दिलं, त्याने त्या पॅकेट्सला नाव दिलं इट इज अ कॉल्ड ॲज अ क्वांटा त्याला तो बोलला. येस, विथ दिस पॉस्टुलेट द इक्वेशन फॉर द ब्लॅक बॉडी स्पेक्ट्रम कुड बी ऑप्टेन. ओके, आणि या पॉस्टुलेटपासून आपल्याला काय भेटणार आहे, इक्वेशन ऑफ द ब्लॅक बॉडी रेडिएशन. ब्लॅक बॉडी रेडिएशनचे जे इक्वेशन आहे आपल्याला ते या पॉस्टुलेटमधून भेटणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा. येस, ओके, येस, पुढे काय सांगितलं बघा, द कन्सेप्ट ऑफ अ क्वांटायझेशन ऑफ एनर्जी वॉज देन अप्लाइड टू इच अँड एव्हरी टाईप ऑफ द एनर्जी. मग त्यांनी दुसरा टाईप दिला आता आपल्याला, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. पहिला जो ब्लॅक बॉडी रेडिएशन होतं त्याला आता आपण एक्सप्लेन केलेलं आहे. आता फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट काय तो समजून घेऊया. बघा काय सांगितलं तर, इन 1887 हेनरीज हर्ट्ज ऑब्झर्व दॅट व्हेन लाईट इज इन्सिडेंट ऑन द मेटल सरफेस इलेक्ट्रॉन इजेक्टेड फ्रॉम इट. ओके, काय सांगितलं, हेनरी हर्ट्जने जेव्हा लाईट या मेटल सरफेसवर पडेल तेव्हा इलेक्ट्रॉन काय होतील त्यातनं बाहेर पडते. ओके, द इफेक्ट वॉज नोन ॲज द फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. आणि मग या इफेक्टला आपण काय बोलणार, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट बोलणार. काय सांगितलं बघा, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट इन 1887 हेनरीज हर्ट्ज ऑब्झर्व दॅट व्हेन लाईट इज इन्सिडेंट ऑन अ मेटल सरफेस इलेक्ट्रॉन इजेक्टेड फ्रॉम इट. त्यातनं काय होणार, इलेक्ट्रॉन इजेक्ट होणार. द इफेक्ट वॉज नोन ॲज द फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. आणि मग या इफेक्टलाच आपण काय बोललो, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट बोललो. ओके, सेकंड पॉईंट काय दिलं बघा, इन 1902 फिलिप लेनार्ड डिस्कवर दॅट द मॅक्झिमम पॉसिबल एनर्जी ऑफ एन इजेक्टेड इलेक्ट्रॉन इज डिपेंडंट ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट नॉट ऑन इट्स इंटेन्सिटी. ओके, म्हणजे यांनी काय सांगितलं की जे इलेक्ट्रॉन बाहेर पडत आहेत ते कशावर डिपेंड आहे, इट्स डिपेंड ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ लाईट. येस, ओके, इथं काय सांगितलं बघा, in 1902 Philip Lenard discovered that the maximum possible energy of an ejected electron is dependent on the frequency of the light not on its intensity. ते कशावर डिपेंड असणार आहे, फ्रिक्वेन्सीवर डिपेंड असणार आहे, त्याच्या इंटेन्सिटीवरती डिपेंड असणार नाही आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा, मोर ओव्हर इट वॉज ऑब्झर्व दॅट इलेक्ट्रॉन आर नॉट इजेक्टेड अनलेस द फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट इज अ मोर दॅन अ पर्टिक्युलर व्हॅल्यूज. ओके, पुढे काय सांगितलं बघा, मोर ओव्हर इट वॉज ऑब्झर्व दॅट इलेक्ट्रॉन आर नॉट इजेक्टेड. इलेक्ट्रॉन इजेक्ट होणार नाही अनलेस द फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट इज अ मोर दॅन अ पर्टिक्युलर व्हॅल्यू. जोपर्यंत फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू त्या पर्टिक्युलर व्हॅल्यूपेक्षा जास्त राहत नाही तोपर्यंत इलेक्ट्रॉन इजेक्ट होणार नाही. द लोवेस्ट फ्रिक्वेन्सी ऑफ द लाईट ॲट विच द इफेक्ट वॉज ऑब्झर्व वॉज कॉल्ड ॲज अ थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी. मग त्याला आपण काय बोलणार, थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके, जी पण लोवेस्ट फ्रिक्वेन्सी असणार, जी पण लोवेस्ट फ्रिक्वेन्सी असणार आणि ज्या लोवेस्ट फ्रिक्वेन्सीला हा फिनॉमिना घडून येईल त्याला बोलणार आपण थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी. येस, दिस थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी वॉज फाउंड टू बी अ डिफरंट फॉर अ एव्हरी मेटल. ओके, मग ही जी थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी आहे ती वेगवेगळ्या मेटलसाठी वेगवेगळी राहू शकते. ओके, सो हा होता आपल्याला फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. पुढे काय सांगितलं बघा, प्रॉब्लेम काय येतं याला रिलेटेड, द एक्सपेरिमेंटल ऑब्झर्व फॅक्ट वेअर डिफरंट फ्रॉम द प्रिडिक्टेड मेड बाय द एक्झिस्टिंग वेव्ह थेरी ऑफ अ लाईट. ओके, म्हणजे बघा एक्सपेरिमेंटली जेव्हा आपण फाइंड आउट केलं तर हे जे त्यांनी सांगितलेलं आहे की या पद्धतीने फ्रिक्वेन्सी वेवलेंथला रिलेशन आहे किंवा फ्रिक्वेन्सी जर तुमची जास्त असेल तर इलेक्ट्रॉन जास्त बाहेर जातील वगैरे या गोष्टी सर्व सांगितल्यात. ओके, मग यांना सोल्युशन काय दिलं बघा, प्रेडिक्शन ऑन द बेसिस ऑफ द वेव थेरी वेअर काय सांगितलं होतं, थ्रेशोल्ड ऑफ द इलेक्ट्रॉन इमिशन शूड बी विथ रिस्पेक्ट टू इंटेन्सिटी. ओके, इंटेन्सिटीच्या रिस्पेक्टमध्ये होतं. बिलो अ सर्टन इंटेन्सिटी व्हॅल्यू द इमिशन शूड नॉट ऑक्युर.
ओके, एका पर्टिक्युलर इंटेन्सिटी व्हॅल्यूच्या खाली इमिशन त्याचं घडून येणार नाही. इट शुड बी इंडिपेंडंट ऑफ द फ्रिक्वेन्सी ऑफ द रेडिएशन. काय सांगितलं पुढे? इट शुड बी इंडिपेंडंट ऑफ द फ्रिक्वेन्सी ऑफ द रेडिएशन. इट शुड बी इंडिपेंडंट ऑफ द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन. इंडिपेंडंट ऑफ द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन ते असणार आहे. ओके, सेकंड पॉईंट काय सांगितलं बघा. सेकंड, द एनर्जी ऑफ द इमिटेड इलेक्ट्रॉन शुड इन्क्रीज विथ द इन्क्रीज इन द इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन अँड शुड बी इंडिपेंडंट ऑफ इट्स फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन. ओके, सेकंड पॉईंटला काय सांगितलं आहे? द एनर्जी ऑफ द इमिटेड इलेक्ट्रॉन should increase with the increase in the intensity of the radiation and should be independent of its frequency of the radiation. Okay, frequency of the radiation चे काय असणार आहे? इंडिपेंडंट असणार आहे and should be independent of its frequency of the radiation. ओके, तर ही सर्व गोष्टी इथं आपल्याला सांगितलेल्या आहेत. पुढे बघूया आपण काय ते. ओके, यस, मला आइन्स्टाईनने काय एक्सप्लेनेशन दिलं ते समजून घेऊया. ओके, सो हियर वी हॅव द आइन्स्टाईन एक्सप्लेनेशन. काय सांगितलं बघा आइन्स्टाईनने इथं आपल्याला. सो हियर वी हॅव द आइन्स्टाईन एक्सप्लेनेशन फॉर द फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. यस, पुढे काय सांगितलं बघा. रेडिएशन कन्सिस्ट ऑफ अ पार्टिकल नोन ॲज अ फोटॉन. ओके, जे रेडिएशन आहे त्या रेडिएशनमध्ये काय असतात? पार्टिकल असतात आणि त्या पार्टिकलचं आपण काय बोलणार? फोटॉन्स बोलणार. काय बोलणार त्याला आपण? फोटॉन्स. वी कॉल देम ॲज अ फोटॉन्स. ओके, पुढे काय सांगितलं बघा. द एनर्जी असोसिएटेड विथ इच फोटॉन ऑफ अ रेडिएशन इज प्रोपोर्शनल टू इट्स फ्रिक्वेन्सी अँड द एनर्जी ऑफ अ फोटॉन इज अ फ्रिक्वेन्सी म्यू इज इक्वल टू एच म्यू. ओके, मग त्याच्यावर जो फॉर्म्युला दिला आपल्याला, फ्रिक्वेन्सी काय असेल त्याची? एच म्यू असेल. फ्रिक्वेन्सी काय असेल? एच म्यू असेल. पुढे काय सांगितलं आहे? इच फोटॉन कॅन रिमूव्ह ओनली वन इलेक्ट्रॉन. ओके, काय सांगितलं आहे? इच फोटॉन कॅन रिमूव्ह ओनली वन इलेक्ट्रॉन. येस, म्हणजे याचा अर्थ काय होतो की जो फोटॉन असेल, जेवढे फोटॉन बाहेर पडतील तेवढेच इलेक्ट्रॉन बाहेर पडतील. ओके, कमी जास्त नसणार. एक नंबर ऑफ फोटॉन इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन असणार आहे. येस, हे इथं सांगितलं आहे. पुढच्या पॉईंटमध्ये काय सांगितलं बघा. द टोटल एनर्जी इज कन्झर्व. येस, कन्झर्वचा अर्थ काय? कन्झर्वचा अर्थ हा होतो की जेवढी पण एनर्जी आहे तेवढी कॉन्स्टंट राहणार आहे, कमी नाही होणार आहे, जास्त नाही होणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा. द टोटल एनर्जी इज कन्झर्व. द एनर्जी ऑफ अ इन्सिडेंट फोटॉन विल बी इक्वल टू द सम ऑफ द टर्म 1 द एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह इलेक्ट्रॉन from the metal surface phi, and second the kinetic energy of the released electron, that is a half mv square. Okay, so we have the equation h mu is equal to phi plus half mv square. Okay, तर आपल्याला हे इक्वेशन इथं भेटेल. h mu is equal to phi plus half mv square. Okay, so we get the equation phi plus half mv square. हे आपल्याला इक्वेशन इथं भेटेल. यस, पुढे काय सांगितलं बघा. If the energy of a radiation is less than that required to remove the electron from the surface, then the emission of the electron will not occur. काय सांगितलं इथं? If the energy of a radiation is less than that required to remove the electron from the surface, then the emission of the electron will not occur. Thus, the emission will depend on the energy and therefore on the frequency of the radiation. Okay, मग इथे काय सांगितलं? जे पण इमिशन आहे, द इमिशन विल डिपेंड ऑन द एनर्जीवर डिपेंड असणार आहे अँड देअर फॉर ऑन द फ्रिक्वेन्सी ऑफ द रेडिएशन, आणि फ्रिक्वेन्सीवर डिपेंड असणार आहे. यस, पुढे काय सांगितलं बघा आता. द एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह अन इलेक्ट्रॉन फ्रॉम अ मेटल सरफेस इज अ कॉन्स्टंट. हेन्स as the frequency of the incident photon increases, more and more energy can be given to the electron. Thus, the kinetic energy of the electron will increase with increase in the frequency of the incident radiation. पुढे काय सांगितलंय? Thus, the kinetic energy of the electron will increase with the increase in the frequency of the radiation. Okay, जसे frequency of radiation increase होत जाईल, yes, electron will increase with the increase in the frequency of radiation. ओके, तर हे दिलं आपल्याला. काय होतं? हे आपल्याला हे होतं आपल्याला फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. ओके, पुढचा जो पॉईंट इथे दिला आहे, एक दोन एक्झाम्पल दिलेत, ते एक्झाम्पल पण इथं बघून घेऊ आपण. हे सर्व क्लीन करतो मी. येस, मग एक्झाम्पल काय आहेत ते समजून घेऊया एक एक. आपल्याकडे फॉर्म्युले आहेत वेगवेगळे, आणि बाय युझिंग दिस फॉर्म्युलाज वी कॅन इझिली सॉल्व दी क्वेश्चन्स. ओके, इथं काय दिलं बघा आता. ओके, काय दिलं बघा. द वर्क फंक्शन एक्झाम्पल समजून घेऊया. पहिलं काय दिले?
येस, पहिलं एक्झाम्पल काय दिलं, द वर्क फंक्शन ऑफ अ सेसियम मेटल इज अ 2.14 इलेक्ट्रॉन वोल्ट. कॅल्क्युलेट द कायनेटिक एनर्जी अँड द स्पीड ऑफ द इलेक्ट्रॉन एमिटेड व्हेन द मेटल इज इरॅडिएटेड विथ द लाईट ऑफ वेवलेंथ. ओके, मग त्यांनी काय दिले बघा, दोन आपल्याला वेवलेंथ दिल्या आहेत, एक 700 नॅनोमीटर दिले आणि 300 नॅनोमीटर दिले. त्याचं सोल्युशन काय दिलं आहे, वर्क फंक्शन ऑफ द मेटल इज डिफाईन्ड ॲज द बाइंडिंग एनर्जी ऑफ द इलेक्ट्रॉन दॅट इज एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह एन इलेक्ट्रॉन फ्रॉम द surface. Okay, so we have W value. W is equal to 2.14 into 1.602 into 10 raised to minus 19 joule. 1 electron volt is equal to 1.602 into 10 raised to minus 19 joule. Okay, so here we can write 3.428 into 10 raised to minus 19 joule. Yes, पुढे काय सांगितलं, एनर्जी ऑफ अ फोटॉन लॅम्बडा is equal to 700 nanometer. Okay, so here we have the formula E is equal to SC upon lambda. Okay, we have the relation, that is the E is equal to SC upon lambda. Okay, so we simply put the values of H is the Planck constant, yes, C is the velocity of light, and lambda, we have the value of lambda in nanometer, we have to convert it into the meters, so 700 into 10 raised to 9 minus 9 meter, and then calculate, we get the answer 2.84 into 10 raised to minus 19 joule. Okay, and again we have the formula E is equal to 5 plus half mv square. Since electron will be ejected from the surface of the metal if and only if the energy of the incident photon is greater than that work function of the metal. Since E is less than 5, no ejection of the electron occur. Okay, yes, E ची व्हॅल्यू ही लेस दॅन 5 असल्यामुळे नो इजेक्शन ऑफ इलेक्ट्रॉन ऑक्युर, म्हणजे इलेक्ट्रॉनचं इजेक्शन झालेलं नाही आहे, याचं आपण बोलू शकतो की देर इज अ नो इजेक्शन ऑफ इलेक्ट्रॉन. ओके, तर पहिला पार्ट हा झाला. दुसरा पार्ट काय दिला आहे, 300 नॅनोमीटरला काय ते बघूया. फॉर्म्युला आपल्याकडे सेम आहे, वी हॅव टू ओनली चेंज द व्हॅल्यू ऑफ लॅम्बडा. येस, हियर वी हॅव टू ओनली चेंज द व्हॅल्यू ऑफ लॅम्बडा. Energy of a photon, here lambda is equal to 300 nanometer. Same, we have to put the value of H, that is the Planck constant, 6.626 into 10 raised to minus 34 joule second, and the value of the velocity of light, which is the 3 into 10 raised to 8 meter per second, and entire divided by lambda value. Okay, the lambda value becoming 300 into 10 raised to minus 9 meter per second. So we get the answer, that is the 6.626 into 10 raised to minus 19 joule. Okay, so here E is the greater than 5. Okay, therefore electron will be ejected. Okay, त्यामुळे काय होणार, इलेक्ट्रॉन इजेक्ट होईल. कायनेटिक एनर्जी ऑफ द इमिशन विच इज इक्वल टू E इज इक्वल टू 5 हाफ mv स्क्वेअर, अँड कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला आहे आपल्याला हाफ mv स्क्वेअर. ओके, येस, मग या पद्धतीने आपण याला सॉल्व करू शकतो. येस, आता पुढे काय दिलं आहे. ओके, सो इथं दिले बघा, देअरफॉर कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू E मायनस ओमेगा. एनर्जी जी आपल्याला भेटली ती पुटअप करा, ओमेगाची व्हॅल्यू दिलेली आहे, देन वी गेट द कायनेटिक एनर्जी. येस, अँड अगेन वी हॅव द रिलेशनशिप V इज इक्वल टू 2me बाय m. येस, बरोबर नाही, व्हेलॉसिटी कशी फाइंड आउट करणार बघा, काय आपला फॉर्म्युला, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ mv स्क्वेअर आहे. ओके, फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ V. वीची जर व्हॅल्यू व्हेलॉसिटीचं काढायची असेल तर आपण या पद्धतीने रिअरेंज करू शकतो. वीची व्हॅल्यू काढायची, येस, Vला इकडं घेतला आपण, m इकडं आला. ओके, हा दोन डिनॉमिनेशन साईडला होता, तो नॉमिनेटर साईडला जाईल, 2 कायनेटिक एनर्जी डिवायडेड बाय m येईल. ओके, आणि याचा स्क्वेअर काढायचा आहे, तर याला आपण ही व्हॅल्यू जी आहे त्या स्क्वेअर रूटमध्ये टाकणार. सो 2 कायनेटिक एनर्जी डिवायडेड बाय m या पद्धतीने आपण लिहू शकतो. ओके, सो हे बघा इथं दिलेलं इथं, विच इज इक्वल टू इन स्क्वेअर रूट ऑफ 2 इंटू कायनेटिक एनर्जी 3.198 इंटू 10 raised to minus 19 डिवायडेड बाय m 9.31 into 10 raised to minus 31. So here we get the equation, that is a 6.87 into 10 raised to 5 meter per second. ओके, सो या पद्धतीने आपण प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व करू शकतो. या पद्धतीने प्रॉब्लेम जो आहे तो काय करू शकतो, आपण सॉल्व करू शकतो. येस, आता पुढे बघू काय दिले ते आपल्याला. येस, पुढे काय दिले बघा, पुढचा पॉईंट बघूया आपण, कॉम्प्टन इफेक्ट. कॉम्प्टन इफेक्ट काय असतो ते समजून घेऊया. येस, तर क्वांटम इफेक्ट काय दिला तो समजून घ्या बघा. येस, कॉम्प्टन इफेक्ट काय बघा, आर्थर एच कॉम्प्टन ऑब्झर्व द स्कॅटरिंग ऑफ एक्स-रे बाय इलेक्ट्रॉन इन अ कार्बन टार्गेट अँड फाउंड स्कॅटर एक्स-रे विथ अ वेवलेंथ लॉंगर दॅन द इन्सिडंट.
Yes, the difference between the incident and the scattered wavelength, that is the delta lambda, which is equal to, it is given by the formula. इथं आपण लिहू शकतो डेल्टा f lambda f minus lambda I, which is equal to delta lambda, which is equal to h upon mec 1 minus cos theta, where theta is the angle of incident on the x-rays. ओके, मग इथे theta जो आहे तो काय बोलणार आपण, इट इज द अँगल ऑफ incident on the x-rays. ओके, पुढे काय सांगितलं बघा, इट इज ऑल्सो नोन ॲज द कॉम्प्टन स्कॅटरिंग. त्याला आपण कॉम्प्टन स्कॅटरिंग पण बोलू शकतो. इवन थ्रू इट इन्व्हॉल्व अ फोटॉन इलेक्ट्रॉन इंटरॅक्शन, इन दिस केस इज अ मोर. येस, काय सांगितलं बघा, इट इज ऑल्सो नोन ॲज द क्वांटम स्कॅटरिंग इवन थ्रू इट इन्व्हॉल्व फोटॉन इलेक्ट्रॉन इंटरॅक्शन, इन दिस केस इट इज अ मोर ऑर लेस कोलिजन बिटवीन द टू लीडिंग टू द चेंजेस इन द एनर्जी ऑफ बोथ. येस, पुढे काय सांगितलं, द फोटॉन आफ्टर स्कॅटरिंग हॅव द लोअर फ्रिक्वेन्सी अँड द लोंगर वेवलेंथ. ओके, फोटॉन जे आहेत स्कॅटरिंग नंतर काय असणार आहे, ॲक्च्युअली लोअर फ्रिक्वेन्सी असणार आहे आणि लॉंगर वेवलेंथ असणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं आहे बघा. येस, बिफोर स्कॅटरिंग द इलेक्ट्रॉन इज ॲट अ रेस्ट, इट गेट इजेक्टेड आउट ऑफ द रिकॉइलिंग इलेक्ट्रॉन. The effect is observed with the energetic radiation like X-rays. This cannot be explained on the basis of the wave theory of radiation. ओके, मग त्याला आपण एक्सप्लेन करू शकत नाही. पुढे काय सांगितलं का, द इफेक्ट कॅन बी इझिली एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ अ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी प्रिन्सिपल. ओके, मग त्यांनी सर्व दिले बघा. क्वांटम स्कॅटरिंग ही जी डायग्राम आहे ती समजून घेऊया. थोडं झूम करतो मी आणखी. ओके, सो ही डायग्राम दिलेली बघा. इथं इन्सिडंट फोटॉन, त्याला लांबडा आहे बोललो आपण. इथं टार्गेट आहे, टार्गेट इलेक्ट्रॉन ॲट रेस्ट. ओके, ही एनर्जी आली इथं. इथून रिकॉईल न्यूक्लियर झाला. यस, इथून पण एक रेडिएशन बाहेर आली बघा. लॅम्बडा एफ दिलं आहे स्कॅटरवालं. ओके, स्कॅटर फोटॉन झाला, हा रिकॉईल न्यूक्लियर झाला. ओके, आणि लॅम्बडा एफ मायनस लॅम्बडा इज इक्वल टू डेल्टा लॅम्बडा, विच इज इक्वल टू एच अपॉन m0c 1 मायनस कॉस थिटा. याला बोलणार आपण क्वांटम इफेक्ट. काय बोलणार, याला क्वांटम इफेक्ट. ओके, वेगवेगळे इथे आपल्याला इक्वेशन दिलेले आहेत बघा. यस, पुढे काय दिलं बघूया. पुढे काय दिलं ते समजून घेऊया. द एक्सप्रेशन फॉर द चेंज इन द वेवलेंथ कॅन बी ऑब्टेन ऑन द बेसिस ऑफ अ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी अँड द मोमेंटम. ओके, यस, पुढे काय सांगितलं बघा. इनिशियली मोमेंटम इज दॅट ऑफ द फोटॉन ॲज द इलेक्ट्रॉन इज ॲट अ रेस्ट. ओके, मग ते काय असणार आहे, एच अपॉन लॅम्बडा आहे. एच अपॉन लॅम्बडा आहे. Initial momentum which is equal to h upon lambda. The final momentum will be h upon lambda I plus mc, that is the sum of the momenta of the photon and the electron. So here we have the equation h upon lambda I is equal to h upon lambda f plus mc. The initial energy h mu I plus mc square, which is equal to final energy, which is equal to h mu f plus p square c square plus m square c raised to 4 raised to हाफ. ओके, तर हे इक्वेशन आपल्याला इथं भेटणार. ओके, पुढे काय सांगितलं बघा. यस यस, तर पुढचा जो पॉईंट आहे आपला आहे तो क्वांटम मेकॅनिझम आहे. ओके, आता हा पॉईंट आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ओके, मग आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं बघा. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं की क्वांटम मेकॅनिक्स काय आहे, क्लासिकल मेकॅनिझम काय आहे, क्लासिकल मेकॅनिझमच्या लिमिटेशन्स काय आहे. ओके, आणि व्हाय वी नीड अ क्वांटम मेकॅनिझम. ओके, मायक्रोस्कोपिक या गोष्टी आहेत त्यासाठी आपल्याला क्वांटम केमिस्ट्रीची गरज लागते, क्वांटम मेकॅनिक्सची गरज लागते. ओके, त्या सर्व गोष्टी आपण या आजच्या लेक्चरमध्ये बघितलेल्या आहेत. आता याचा पुढचा जो पॉईंट आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ओके, थांबू आता इथं आपण.